या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। वेंगुर्ले शहरातील सेंट लुक्स हॉस्पिटल कंपाऊंड मधील विहिरीत एका युवकाचा मृतदेह आढळून आलाय। साई सुरेश वेंगुर्लेकर वय 31 असं त्याचं नाव आहे। त्यानं आत्महत्या केली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतो। शिक्षक नसल्याने जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आंबेगाव नंबर 1 इथं शाळा बंद आंदोलन करण्यात आलं। मुलांना शाळेच्या अंगणात बसून पालकांनी शाळा बंद केली। 9 वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा धक्कादायक प्रकार वैभववाडी तालुक्यातील एका गावात झाला। या प्रकरणी पोलिसांनी पॉस्को अंतर्गत त्यांच्या गावातील 28 वर्षीय तरुणावर गुन्हा दाखल केलाय। न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे। वेंगुर्ल्यातील परुळे येथील मूर्तिकार सिद्धेश तेली हनुमंत तेली यांच्या सिद्धिविनायक कला मंदिर गणेश मूर्ती शाळेवर वडाचं झाड उन्मळून पडल्यानं तब्बल 100हून अधिक बहुतांश काम पूर्ण झालेल्या मूर्त्यांचं मोठं नुकसान झालंय। महाराष्ट्र भूषण निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन आमदार नितेश राणे करीत आहेत। त्यांच्या नावाचा वापर करून राजकारण करणं चुकीचं असल्याचं आमदार वैभव नाईक यांनी म्हणत प्रत्युत्तर दिलंय। विद्युत प्रवाहित वीज वाहिनी पडून कोकीझरे बांतवाडी इथं 3 शेळ्या दगावल्यात। या दुर्घटनेतून नापणेत येथील दत्ताराम कोंडू काळे हा शेतकरी सुदैवानं बचावला। सिंधुदुर्गात गेल्या 24 तासात कुडाळ तालुक्यात सर्वाधिक 119.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। जिल्ह्यात सरासरी 83.2 मिलीमीटर पाऊस झाला। विजेचा धक्का लागून वीज वितरणचे कंत्राटी कर्मचारी धनंजय पाले हे गंभीर जखमी झाल्यानंतर भाजपनं आक्रमक भूमिका घेतली। वीज वितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला। चौकुळ रस्त्यावर हेमंत ओगले यांच्या घराजवळ झाड पडल्यानं रस्ता मोठ्या वाहनांसाठी बंद झालाय। पावसापूर्वी नियोजन न केल्यानं आणि अतिवृष्टीमुळे कोणशी दाबिल गावासह परिसरातील लाईट गेली 5 दिवस गायब आहे। याबाबत राष्ट्रवादीच्या अर्चना घारेपरब यांच्यासह काही गावातील ग्रामस्थांनी महावितरणला धडक दिली। अतिवृष्टी वादळ पावसानं पिसेकाम ते गावठणवाडी इथं ज्ञानदेव गुरव आणि संजय गुरव यांच्या घरावर पहाटे 4च्या सुमारास वादळी पावसामुळे नारळाचं झाड आणि पोल कोसळून मोठं नुकसान झालंय। महिनाभर वीज पुरवठा नसल्यामुळे तांबोळी ग्रामस्थांनी सरपंच विशाखा नाईक बांदा सरपंच प्रियंका नाईक यांच्या नेतृत्वाखाली कार्यालयावर धडक दिली। आंदोलक येत असल्याची माहिती मिळताच सहाय्यक अभियंता अनिल यादव यांनी कार्यालयातून पळ काढला। इरशाळवाडी दुर्घटनेतील बेपत्ता लोकांचा शोध घेण्याची मोहीम आणि बचाव कार्य रविवारी थांबवण्यात आलं। आतापर्यंतच्या शोध कार्यात एकूण 27 जणांचे मृतदेह सापडलेत। दुर्घटनाग्रस्त 57 जण बेपत्ता असल्याचं घोषित करण्यात आलंय। गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या सुविधेसाठी पश्चिम रेल्वेनं 40 विशेष फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला। कोल्हापुरात 82 बंधारे पाण्याखाली गेल्यात। पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होते। पावसाचा जोर कायम राहिल्यास कोल्हापूरला पुराचा धोका वाढण्याची शक्यता आहे। प्रस्तावित असणारा एनडीआरएफचा बेस कॅम्प रायगड जिल्ह्यातच होईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली आहे। एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यास दिल्लीतील भाजपचे वरिष्ठ तयार नव्हते, मात्र त्यांना मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव माझाच होता। माझ्या प्रयत्नांमुळे ते मुख्यमंत्री होऊ शकले असं एका मुलाखतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय। शिंदे आता मुख्यमंत्री राहणार की नाहीत ही विरोधकांनी पसरवलेली अफवा आहे। 2024 पर्यंत एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री कायम राहतील असं विधान शिंदे सेनेचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी केलंय। ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर यांचं वृद्धापकाळानं निधन झालं। त्यांनी 88व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला। 100हून अधिक मराठी आणि 30हून अधिक हिंदी चित्रपटात काम केलं। अनिल पाटील किंवा त्यांचे प्रवक्ते मुख्यमंत्री लवकरच अजित पवार असं विधान करीत आहेत, मात्र अशा विधानानं अजित पवार नक्कीच अडचणी देतील असा सूचक इशारा शिवसेनेचे आक्रमक नेते आमदार संजय शिरसाट यांनी दिला। कर्जत जामखेड येथील एमआयडीसीला मान्यता मिळत नसल्यानं आमदार रोहित पवार विधान भवनाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलनाला बसले होते। उच्च न्यायालयानं गोवा सरकारला सोमवारी आदेश देत महादेई अभयारण्य व्याघ्र संरक्षित क्षेत्र म्हणून अधिसूचित करा असा आदेश दिलाय। त्यामुळे गोवा सरकार कचाट्यात सापडले। वाराणसीतील ज्ञानवापी मशिदीचं सर्वेक्षण करण्याच्या जिल्हा न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं तात्पुरती स्थगिती दिली आहे।
ट्विटरने आता बदल केला असून ट्विटर एक्स म्हणून ओळखलं जाईल. ट्विटरचे डोमेन देखील twitter.com वरून x.com झालंय. भारताचं चांद्रयान 3 हे चंद्राच्या कक्षेच्या अगदी जवळ पोहोचलंय. चांद्रयान लवकरच पृथ्वीची 4थी कक्षा पूर्ण करून चंद्राच्या कक्षेत प्रवेश करणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी दिली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.